आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कढई विषयी जाणून घेणार आहोत। कढई म्हणजे नक्की काय, ती कशाची करतात, ती कशासाठी करतात, ती कोणत्या भांड्यांना करायला हवी, कोणत्या भांड्यांना करायला नको, कढईची भांडी साफ कशी करायची, कढईची भांडी वापरायची कशी, कढईविषयी अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहेत। त्या सर्व प्रश्नांचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। नमस्कार, खासियत बाजारच्या अवगत या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। आजचा आपला विषय आहे कढई। तांब्या पितळेच्या भांड्यांना कढई करण्याची आपल्याकडे परंपरा आहे। तर पितळ किंवा ब्रास हा मूळ धातू नाही। जसं तांब हा मूळ धातू आहे, तसं पितळ हा मूळ धातू नाही। याला ॲलॉय किंवा संयुग, मराठीमध्ये संयुग असं म्हणतात। हे कशाचं संयुग आहे तर मूलतः ह्याच्यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात तांबच असतं आणि शिवाय झिंक म्हणजे जस्त ज्याला मराठीमध्ये म्हणतात, या दोन धातूंचं एकत्र मिश्रण करून पितळ हा धातू बनवला जातो। ह्याच्यामध्ये जवळपास 60% पासून ते 80% पर्यंत तांब असतं आणि साधारणपणे 40% पासून ते 20% पर्यंत जस्त असतं। असं प्रमाण हे व्हेरिड असतं। आपण त्याचा एंड उपयोग काय आहे त्याच्यानुसार तांब आणि जस्त या दोन्हीचं प्रमाण हे थोड्याफार प्रमाणात बदलत राहतं। आपण जर स्वयंपाकासाठी जर वापरायचं झालं तर साधारणपणे 65 ते 70% तांब आणि 30 ते 35% जस्त असं याचं प्रमाण हे स्टँडर्ड समजलं जातं। पण जर जस्ताचं प्रमाण जास्त असेल तर ते कमी प्रतीचं पितळ आहे असा त्याचा अर्थ होत नाही, किंवा तांब्याचं प्रमाण जास्त असेल तरी सुद्धा ते कमी प्रतीचं पितळ आहे असा त्याचा अर्थ होत नाही। पितळाचा उपयोग आपल्याला कशासाठी करायचा आहे त्याच्यानुसार त्याचं प्रमाण हे कमी जास्त होत असतं। आपण बघतो ही पितळेची जशी भांडी बनतात तसंच अनेक वेगवेगळे प्रोडक्ट्स त्याच्यापासून बनतात। उदाहरणार्थ नळाची तुटी तुम्हाला आठवत असेल, नळाची तुटी असते किंवा पाईपलाईन असते किंवा इलेक्ट्रिसिटीमध्ये अनेक ठिकाणी ते वापरले जातात। आता हे इथे तांब्याचं भांडं आहे आणि हे पितळेचं भांडं आहे। आपण जर पाहिलं तर या दोन्हीच्या रंगांमध्ये खूप फरक आहे। तांब्याचा रंग पहा आणि पितळेचा रंग पहा। पितळेमध्ये सुद्धा जवळपास 70% तांबच आहे, पण तरी सुद्धा याचा रंग पिवळा आहे आणि याचा रंग हा तांब्याचा रंग वेगळा आहे। याच्या रंगामध्ये फरक पडण्याचं मूळ कारण आहे ते म्हणजे ह्याच्यामध्ये असलेलं जे काय 25-30% जास्त हा धातू त्याच्यामध्ये मिसळला आहे, त्याच्यामुळे तो पिवळसर रंगाकडे जातो। ह्याच्यामध्ये जास्ताचं प्रमाण जर जास्त अजून असेल तर हा अजून तुम्हाला अजून याचा पिवळटपणा कमी झालेला दिसेल आणि जास्ताचं प्रमाण जितकं ह्याच्यामध्ये जास्त असेल तितका त्याचा रंग जो आहे हा साधारणपणे या तांब्याकडे जाणारा रंग असेल। ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला त्याची परीक्षा करता येते की ह्याच्यामध्ये तांब्याचं प्रमाण किती आहे आणि जस्ताचं प्रमाण किती आहे। फक्त ह्याच्यामध्ये एक गडबड आहे। आपल्याकडे भारतीय स्वयंपाकामध्ये चिंच, लिंबू, टोमॅटो अशा प्रकारचे जे ॲसिडिक पदार्थ आहेत ते ॲसिडिक पदार्थ खूप मोठ्या प्रमाणात बऱ्यापैकी वापरले जातात आणि तांब्या पितळेचं या ॲसिडिक पदार्थांशी नातं जमत नाही। जेव्हा जेव्हा त्या तशा प्रकारच्या ॲसिडिक पदार्थांशी या तांब्या पितळेचा संबंध येतो त्यावेळेला त्याच्यामधनं एक प्रकारची रिॲक्शन होते तांब्याची, पितळेची आणि या ॲसिडिक पदार्थांची, आणि त्यातनं जे घटक द्रव्य निर्माण होतात ती घटक द्रव्य आपल्या आरोग्यासाठी अपायकारक असतात। तर तांब्या पितळेची इतर सगळी वैशिष्ट्ये तर आपल्याला हवी आहेत, पण तांब्या पितळेचं या पदार्थांशी होणारं संयुग जी निर्माण होतात त्यांचा परिणाम आपल्याला जर टाळायचा असेल तर त्याच्यावरती आपल्या पूर्वजांनी काढलेला मार्ग म्हणजे त्या भांड्यांना कढई करणं। पण इथे एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायला पाहिजे की तांब्या पितळेच्या भांड्यांशी या ॲसिडिक पदार्थांची होणारी जी रिॲक्शन आहे ही रिॲक्शन फक्त आणि फक्त तेव्हाच होते जेव्हा या भांड्याला उष्णता मिळते। जर या भांड्याला उष्णता मिळाली नाही तर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची रिॲक्शन होत नाही। दिस इज कम्प्लिटली न्यूट्रल। जर हे भांडं गरम झालं असेल, याला जर उष्णता केली असेल आणि शिवाय त्याच्यामध्ये ती ॲसिडिक पदार्थ टाकले तरच ती रिॲक्शन त्या भांड्यांमध्ये होते। त्यामुळे जी भांडी आपल्याला गॅसवरती ठेवून ज्याच्यामध्ये स्वयंपाक करायचा आहे अशा भांड्यांनाच कढई करणं आवश्यक आहे। जी भांडी आपण गॅसवरती ठेवून किंवा ज्याला उष्णता देऊन गरम करणार नाही अशा कोणत्याही भांड्याला कढई करण्याची आवश्यकता नाही। उदाहरण द्यायचं झालं तर ही अशी परात आहे। या परातीमध्ये हे परात काही आपण गॅसवरती ठेवून गरम करून त्याच्यामध्ये काही करणार नाही आहे। ही परात आपण मुख्यतः वापरणार आहोत ती कणिक मळण्यासाठी किंवा तर काही आपल्याला मांडून ठेवायचं असेल वगैरे तर अशा कारणांसाठी आपण ही परात वापरणार आहोत। त्यामुळे या परातीसारख्या पदार्थाला कढई करण्याची गरज नाही।
पण कढई असेल किंवा हे असं एखादं पातेलं असेल, हे असं एखादं पातेलं असेल जे आपण भांड्यावरती गॅसवरती ठेवून आपण गरम करणार आहोत आणि त्याच्यामध्ये पदार्थ शिजवणार आहोत, तर त्याला कढई करणं आवश्यक आहे. आता तुम्ही इथे तुमच्या फरक लक्षात येईल. ही सुद्धा परात पितळेचीच आहे आणि हा जो टोप आहे हा सुद्धा पितळेचाच आहे. हे दोन्ही पितळेचेच आहेत. पण याला या बाजूला कढई केलेली नाही आणि या भांड्याला आतून कढई केली आहे. कढई केल्यानंतर ते भांडं असं आतून चांदीसारखं दिसतं आणि चांदीसारखं ते चमकायला लागतं. आपल्याकडे भारतामध्ये 1000 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून कढई करण्यासाठी जो धातू वापरला जातो तो धातू आहे ज्याला मराठीमध्ये कथील असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये टिन असं म्हणतात. हा पहा, हा तो धातू आहे. हे आहे टिन किंवा मराठीमध्ये याला कथील असं म्हणतात. संस्कृतमध्ये याला वंग असा शब्द वापरला जातो आणि हा जो धातू आहे हा धातू मूलतः कढई करण्यासाठी वापरला जातो. या वितळवून याची कथिलाचा लेप आतल्या बाजूनी या भांड्यांना लावला जातो आणि त्यालाच आपण कढई म्हणतो. याला बऱ्याच भागामध्ये हा जो टिन धातू आहे या धातूचा कढई असाच शब्दप्रयोग आता रूढ झालेला आहे. पण मूलतः मराठीमध्ये हा धातू कथील या नावाने ओळखला जातो, इंग्लिशमध्ये टिन या नावाने ओळखला जातो आणि संस्कृतमध्ये वंग असा शब्द यासाठी वापरला जातो. हा जो धातू आहे या धातूचं आयुर्वेदामध्ये अतोनात महत्त्व आहे. हा धातू आयुर्वेदाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा धातू आहे. आरोग्यासाठी अतिशय चांगला हा घटक आहे. हे आपण कढई करण्यासाठी तर वापरतोच, शिवाय या धातूचं भस्म करून त्याचं औषध आयुर्वेदामध्ये तयार केलेलं आहे. अनेक औषधांमध्ये या धातूचं भस्म हे घटक द्रव्य म्हणून वापरलं जातं आणि हा धातू विशेषतः डायबिटीससाठी, मधुमेहासाठी अतिशय उपयोगी समजला जातो. वंग भस्म या नावानेच आयुर्वेदामध्ये हे आयुर्वेदाचं औषध म्हणून प्रसिद्ध आहे. वंग भस्म म्हणून तुम्ही जर इंटरनेटवरती जरी पाहिलं तरी तुम्हाला या धातूचे जे औषधी गुण आहेत हे औषधी गुण तुमच्या लक्षात येतील आणि त्याच्यामुळे या धातूचं आपल्या या भांड्यांमध्ये असलेलं महत्त्व तुमच्या लक्षात येईल की या धातूचं महत्त्व आरोग्याच्या दृष्टीने अतोनात आहे. आपण जी या धातूचे इतर प्रॉपर्टीज, इतर गुण जे पाहिले, त्याची हीट कॅरी करण्याची कॅपॅसिटी असेल किंवा त्याची जे पोषक द्रव्य टिकून ठेवण्याचा गुणधर्म असेल, त्याशिवाय या धातूचा विशेष करून या टिनचा लेप ह्याच्यामध्ये लावण्यामागे या टिनचे जे औषधी गुणधर्म आहेत ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. आता तुम्हाला एक गंमत सांगतो. ज्यावेळेला मी या सगळ्या विषयाचा अभ्यास करायला सुरुवात केली त्यावेळेला जेव्हा मला समजलं हा जो टिन धातू आहे या धातूचे औषधी गुणधर्म मला समजले, त्याच्यानंतर माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला जो मला वाटतं तुमच्यापैकी अनेक लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला असेल, कारण कॉमेंट्समध्ये काही जणांनी हा प्रश्न त्यावेळी सुद्धा मांडला होता ज्यावेळेला मी या सगळ्या अभ्यासाला सुरुवात केली होती आणि तोच प्रश्न त्यावेळी मला सुद्धा छळत होता. कालांतराने अभ्यास करता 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 हळूहळू मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तो प्रश्न असा आहे की हा टिन हा जो धातू आहे हा सुद्धा धातू आहे, पितळ हा सुद्धा धातू आहे, तांब हा सुद्धा धातू आहे. मग आपण जर धातूचीच भांडी बनवायची आहेत तर आपण जशी तांब्याची भांडी बनवतो, जशी पितळीची भांडी बनवतो, जशी इतर धातूंची भांडी बनवतो आणि जर टिन सारख्या या धातूमध्ये जर इतके चांगले औषधी गुण आहेत तर आपण टिनचीच भांडी का बनवू नये? म्हणजे तांब्याची पितळीची भांडी बनवायची, त्याचं ॲसिडिक पदार्थांशी संपर्क येऊ नये म्हणून त्याच्यावरती दुसऱ्या धातूचा लेप लावायचा, हा सगळा द्रविडी प्राणायाम का? आपण जर टिनचीच भांडी बनवली तर सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीत का? पण त्याच्यानंतर जेव्हा मी या टिन धातूचा अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा जो टिन धातू आहे हे पहा, हा धातू अतिशय लवचिक आहे. हा तुम्ही कितीही जाड जरी घेतलात तरी हा धातू इतका लवचिक आहे आणि त्याशिवाय या धातूचा जो मेल्टिंग पॉईंट आहे हा मेल्टिंग पॉईंट अतिशय कमी आहे. आपण जर डिग्री सेंटीग्रेडमध्ये बोलायचं झालं तर साधारणपणे 230-232 डिग्री सेंटीग्रेडला या धातूचा मेल्टिंग पॉईंट आहे. त्यामुळे हा धातू फार लवकर वितळतो आणि याला स्वतःची अशी स्ट्रेंथ नाही आहे. त्यामुळे या धातूची असा हार्डनेस नाही आहे. त्याच्यामुळे या धातूची स्वतःचा आकार धारण करून याची भांडी बनवू शकत नाही. पण या धातूचं तांब्या पितळीशी मात्र खूप चांगलं नातं जमतं आणि त्याच्यावरती जर आपण तो लेप लावला तर हा लेप त्याच्यावरती घट्ट बसतो आणि हे भांडं जे आहे या भांड्याचे जे इतर गुणधर्म आहेत ते तर आपल्याला मिळतातच, शिवाय कथिलाचे जे औषधी गुणधर्म आहेत ते सुद्धा आपल्याला मिळतात. असा दुहेरी फायदा आपल्याला
या तांब्या पितळेच्या भांड्यांमधनं होतो. आता बघा आपल्याकडे हे एक अतिशय सुंदर मोदक पात्र आहे. अगदी नवीन तयार केलेलं आणि नवीन आम्ही खास डिझाईन करून घेतलेलं हे मोदक पात्र आहे. या मोदक पात्राला तुम्ही जर पाहिलं तर सर्व बाजूनी कढई केलेली आहे. आतल्या बाजूनी झाकणालाही आतल्या बाजूनी कढई केलेली आहे, या पूर्ण भांड्यालाही कढई केलेली आहे. आणि त्याशिवाय ह्याच्यामधला जो ट्रे आहे, हा ट्रे जो ह्याच्या आतमध्ये बसतो त्या ट्रेला सुद्धा कढई केली आहे. याचं कारण असं आहे की हे जे मोदक पात्र आहे किंवा हा जो स्टीमर आहे, हा स्टीमर अनेक वेगवेगळ्या कारणासाठी वापरता येतो. प्रामुख्याने याला आपण जरी मोदक पात्र असं म्हणत असू तरी या ट्रेला कढई करणं आवश्यक आहे खऱ्या अर्थाने. कारण या ट्रेमध्ये आपण पदार्थ ठेवतो आणि तो गरम करतो, त्यामुळे हा गरम होतो. त्यामुळे आपण कोणताही पदार्थ आपण जरी समजा लिंबू किंवा टोमॅटो जरी मोदकामध्ये वापरत नसू तरी वेगवेगळ्या कारणासाठी या मोदक पात्राचा किंवा या स्टीमरचा उपयोग करता यावा, त्यासाठी म्हणजे कोणत्याही प्रकारचं बंधन आपल्यावरती राहू नये म्हणून याला सर्व भांड्यालाच याला कढई केलेली आहे. आणि अशी अनेक प्रकारची सुंदर आणि कढई केलेली आणि आरोग्याने परिपूर्ण अशी भांडी आपल्या खासियत बाजारच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहेत.